गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. उपजिल्हा रुग्णालयातील स्त्री रोगतज्ञ डॉक्टर ज्ञानेश्वर दुर्भाटकर हे 31 मेला निवृत्त झाले. वैद्यकीय अधीक्षक आणि स्त्रीरोग तज्ञ अशी दुहेरी जबाबदारी त्यांनी मागील वर्षभर सांभाळली होती. त्यांच्या सेवानिवृत्तीवेळी सारेच भावुक झाल्याचं पाहायला मिळालं. गेल्या 23 वर्षांच्या कार्यकाळात त्यांनी निस्वार्थी रुग्णसेवा केली. आजवर हजारो गर्भवती महिलांच्या प्रसूती त्यांच्या कार्यकाळात झाल्या. नव्या जीवाला जन्म देण्यासह मातेला पुनर्जन्म त्यांच्या माध्यमातून झाल्यानं रुग्णालयातील देवमाणूस अशी ओळख त्यांनी जिल्ह्यात निर्माण केली. मूळ गोवा येथील असलेले डॉक्टर दुर्भाटकर यांचं कुटुंब हे वारकरी संप्रदायातील आहे. त्यांचा साधेपणा सर्वसामान्यांना कायमच भावला. सरकारी हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरीला येण्याची कारणं एकतर पैसा नसणं आणि दुसरं डॉक्टर दुर्भाटकर. कॉट उपलब्ध नसताना जमिनीवर सुद्धा डिलिव्हरी झाल्याची उदाहरणं आहेत. काही वर्षांनंतर सेटल झाल्यावर अनेक प्रसिद्ध डॉक्टरांनी स्वतःची हॉस्पिटल सुरू केली. मात्र डॉक्टर दुर्भाटकर हे त्याला अपवाद ठरले. त्यांची नाळ एवढी इथल्या माणसांशी जोडली गेली आहे की त्यांची बदली न होण्यासाठी आंदोलनं छेडण्यात आली. यामुळे त्यांच्या बदल्या रद्द कराव्या लागल्या. सगळ्यांना नकोसा वाटणारा हा दिवस शेवटी आलाच आणि वयोमानानुसार डॉक्टर दुर्भाटकर सेवानिवृत्त झाले. सेवानिवृत्तीवेळी फुलांची उधळण करत त्यांच्याविषयीची कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. त्यावेळी त्यांच्यासोबत पत्नी सौ नाडकर्णी दुर्भाटकर या उपस्थित होत्या. तर शल्यचिकित्सक डॉक्टर BS नागरगोजे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यांच्या सेवानिवृत्तीचा क्षण साऱ्यांनाच भावुक करून गेला. हे व्हिडिओ सोशल मीडियावर आता व्हायरल होत आहे. निस्वार्थी रुग्णसेवा आणि साधेपणा यामुळे डॉक्टर दुर्भाटकर सावंतवाडीकरांसाठी जणू देवमाणूसच बनले होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.